साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। देवगड तालुक्यात मान्सूनचं दमदार आगमन झालं असून तालुक्यात ठिकठिकाणी पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या आहेत। या पावसामुळे उकड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून तालुक्यातील ठिकठिकाणी परिसरात पावसाच्या काही ठिकाणी हलक्या सरी तर काही ठिकाणी जोरदार सरी कोसळलेल्या